आज जो आपण बायोलॉजीचा टॉपिक बघणार आहोत त्या टॉपिकचं नाव आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की लोअर प्लांट्स आणि हायर प्लांट्स हे काय आहेत. तर ज्या प्लांटच्या कॅटेगरीज आहेत त्या 5 प्रकारच्या आहेत. जसं अल्गी आहे, ब्रायोफायटा आहे, टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्मा आणि अँजिओस्पर्मा. त्यापैकी अल्गी आणि ब्रायोफायटा कॅटेगरीचे जे प्लांट्स आहेत जे जनरली ॲक्वॅटिक कंडिशनमध्ये राहतात किंवा मॉइस्ट कंडिशनमध्ये राहतात आणि जे जमिनीवर राहण्यासाठी व्यवस्थित डेव्हलप झालेले नाही आहेत, अशा प्लांट्सना आपण लोअर ऑर्गॅनिझम असं म्हणतो किंवा लोअर प्लांट्स असं म्हणतो. तर टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्मा आणि अँजिओस्पर्मा ह्या प्लांट्सना आपण हायर प्लांट्स असं म्हणतो. जनरली हे प्लांट जमिनीवर राहण्यासाठी योग्य आहेत. हायर प्लांट्समध्ये सगळ्यात ॲडव्हान्स कॅटेगरी जी आहे ती अँजिओस्पर्माची आहे. आणि अँजिओस्पर्मा म्हणजे आपल्या भोवती दिसणारे बहुतांशी सगळे प्लांट्स ज्यांना वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात, म्हणजे थोडक्यात फुलं येणाऱ्या वनस्पती असं म्हटलं तरी चालेल. आता आपल्याला बघायचं की व्हॉट इज रिप्रोडक्शन. सो ॲज यू नो की रिप्रोडक्शन हे इट इज अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड इट इज द ॲबिलिटी ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम टू प्रोड्यूस द यंग वन्स लाईक इट सेल्फ. कोणताही ऑर्गॅनिझम असू दे तो स्वतःसारखाच नवीन जीव तयार करतो आणि ही त्याची जी ॲबिलिटी आहे त्या ॲबिलिटीला आपण रिप्रोडक्शन असं म्हणतो. रिप्रोडक्शनचा इम्पॉर्टन्स काय असा प्रश्न जर आला तर इट हेल्प्स टू कंटिन्यू द रेस म्हणजे ज्या जातीमध्ये तो सजीव निर्माण झालेला आहे त्या जातीचं सातत्य टिकवणं, कंटिन्युएशन. जात म्हणजे मानवाने निर्माण केलेली जात नाही, जसं आंब्याची जात आहे, फणसाची जात आहे, माणसाची जात आहे, माकडाची जात आहे, वाघाची जात आहे. या जातीचं कंटिन्युएशन ठेवणं हे पहिलं काम, दॅट इज टू कंटिन्यू द रेस. दुसरं काम म्हणजे हेरिडेटी कॅरेक्टर जे आहेत, जे अनुवंशिक लक्षणं आहेत ती सगळे अनुवंशिक लक्षणं पुढच्या पिढीमध्ये नेणं. सो इट हेल्प्स टू कॅरी द हेरिडेटरी कॅरेक्टर्स. त्यानंतर संख्या मेंटेन ठेवणं, दॅट इज टू कंट्रोल द पॉप्युलेशन किंवा टू मेंटेन द नंबर ऑफ द पॉप्युलेशन, हे सुद्धा कॅरेक्टर आहे. आणि टू मेंटेन द स्पेसिस किंवा टू प्रिझर्व द स्पेसिस. सो दीज आर द फंक्शन्स ऑफ द रिप्रोडक्शन. When we say types of the reproduction, there are two major types of reproduction, that is asexual reproduction and sexual reproduction. Asexual reproduction is also called as apomixis. It is also called as apomixis, and sexual reproduction is called amphimixis. So what is asexual reproduction? So asexual means when we see the characters of the asexual reproduction, we can see that it is a uniparental process. So asexual reproduction doesn't need two parents. म्हणजे जनरली रिप्रोडक्शन म्हटलं की दोन प्रकारचे पॅरेंट्स लागतात, जसं मेल आहे, फिमेल आहे. मेल आणि फिमेलकडून गॅमेट्स तयार होतात आणि मग ते गॅमेट फ्यूज होऊन त्याच्यापासून झायगोट तयार होऊन नवीन ऑर्गॅनिझम तयार होतो. पण असेक्शुअल जेव्हा रिप्रोडक्शन आपण म्हणतो तेव्हा असेक्शुअल रिप्रोडक्शन ही युनिपॅरेंटल प्रोसेस आहे. म्हणजे याला दोन पॅरेंट्स लागत नाहीत, म्हणजे मेल फिमेल अशी सेपरेशनची गरज नाही. एकच पॅरेंट स्वतःपासूनच नवीन ऑर्गॅनिझम क्रिएट करू शकतो. सो दिस इज युनिपॅरेंटल प्रोसेस. हे तर कुठल्याही पद्धतीचे मेल आणि फिमेल असं डिस्टिंग्विशिंग नसल्यामुळं, असा फरकच नसल्यामुळं गॅमेट्स तयार होत नाहीत. सो नो गॅमेट्स आर फॉर्म. गॅमेट्स तयार होत नाहीत त्यामुळं गॅमेट्सचं फ्युजन होऊन जी झायगोट, ज्याला आपण गर्भाची पहिली अवस्था म्हणतो, तो झायगोट ही फॉर्म होत नाही. सो नो फॉर्मेशन ऑफ झायगोट. ओनली मायटॉसिस इज प्रेझेंट. द सेल डिव्हिजन इज काइंड ऑफ ओनली मायटॉसिस अँड द क्लोन्स आर प्रोड्युस्ड. असेक्शुअल रिप्रोडक्शननी जे ऑर्गॅनिझम प्रोड्यूस करतात, रिप्रोडक्शन करतात, त्यांची जी पुढची पिढी येते ज्याला आपण ऑफस्प्रिंग्स बोलतो, ही जे ऑफस्प्रिंग्स आहेत ते सगळे क्लोन्स असतात. क्लोन्स म्हणजे काय, तर ज्या पॅरेंटपासून ते तयार झालेले आहेत त्याची 100% कॅरेक्टर्स त्यांच्यात असतात. कारण दुसरा पॅरेंटच नसतो असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये, आणि त्यामुळे दुसरा पॅरेंट नसल्यामुळं सगळीच्या सगळी जेनेटिकल कॅरेक्टर एकाच पॅरेंटची पुढच्या पिढीमध्ये पास होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असेक्शुअल रिप्रोडक्शन खूप फास्ट आहे. सो परत एकदा ही जर सगळी कॅरेक्टर आपण बघितलीत तर असेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे ते युनिपॅरेंटल प्रोसेस आहे. गॅमेट फॉर्मेशन इथं होत नाही. नो गॅमेट फॉर्मेशन, नो झायगोट फॉर्मेशन, नो मिओसिस, ओनली मायटॉसिस. क्लोन्स आर प्रोड्युस्ड अँड इट इज फास्ट प्रोसेस. आणि याच्या उलट बरोबर जर आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनची कॅरेक्टर बघितलीत तर ती बरोबर ह्याच्या उलट आहेत. जसं असेक्शुअल रिप्रोडक्शन युनिपॅरेंटल होतं तर ही बायपॅरेंटल प्रोसेस आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शनसाठी मेल आणि फिमेल दोन्ही गरजेचे आहेत. सो इट इज बायपॅरेंटल प्रोसेस.
त्यानंतर गॅमेट्स इथं प्रोड्यूस होतात, मेल गॅमेट फिमेल गॅमेट प्रोड्यूस होतं, म्हणजे गॅमेट्स आर प्रोड्यूस्ड. गॅमेट प्रोड्यूस झाल्यानंतर मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट एकत्र येतात आणि त्याच्यापासून झायगोट तयार होतो. सो झायगोट फॉर्मेशन टेक्स प्लेस. हिअर द सेल डिव्हिजन इज मिओसिस, मेनली मिओसिस टाईपचं सेल डिव्हिजन असतं. त्यानंतर जेनेटिक व्हेरिएशन येतं, जी नवीन पिढी तयार होती ती नवीन पिढी दोन पालकांच्या, दोन पॅरेंटच्या किंवा दोन ऑर्गॅनिझमच्या कॉम्बिनेशननं झाल्यामुळं त्याच्यामध्ये खूप सारी कॅरेक्टर्स दोन्ही पालकांचे आलेले असतात आणि त्यांच्या कॅरेक्टरचं मिक्सिंगसुद्धा त्याच्यामध्ये दिसतं. सो पालकांपेक्षा असे जे सजीव आहेत सेक्शुअल रिप्रोडक्शन निर्माण झालेले ते वेगळे असतात. जसं आता आपण आहोत, आपण सुद्धा दोन पॅरेंट्सपासून निर्माण झालेलो आणि त्यामुळे आपण आपल्या पॅरेंट्ससारखे हुबेहूब नाही, आपण त्यांच्यासारखे आहोत, पण आपण वी आर नॉट द एक्झॅक्ट कॉपी ऑफ आवर पॅरेंट्स, बिकॉज आपल्यामध्ये थोडंफार पालकांपेक्षा जेनेटिक व्हेरिएशन आलेलं आहे. आणि ही सगळी प्रोसेस आहे ती खूप स्लो आहे. सो इट इज अ स्लो प्रोसेस. मग आता आपल्याला बघायचं आहे की सगळ्यात पहिला ज्या दोन मेथड आपण बघितल्या, असेक्शुअल आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन, तर त्याच्यामध्ये आता आपण असेक्शुअल रिप्रोडक्शनची जी पद्धती आहेत त्या कुठल्या कुठल्या टाईप्स आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारे असेक्शुअल रिप्रोडक्शन होतं ते आपण आता वन बाय वन बघत जाणार आहोत. सो आता आपण वन बाय वन असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या पद्धती बघणार आहोत. सगळ्यात पहिली पद्धत आहे ज्याला म्हणतो फ्रॅगमेंटेशन. फ्रॅगमेंट या शब्दाचा जर अर्थ बघितला आपण तर फ्रॅगमेंट याचा अर्थ तुकडे पडणे. फ्रॅगमेंटेशन ही पद्धत जनरली आपल्याला अल्गीमध्ये बघायला मिळते, ते सुद्धा मल्टीसेल्युलर फिलॅमेंटस अल्गी जे असतात त्यांच्यामध्ये, जसं स्पायरोगायरा आहे. ह्या स्पायरोगायरामध्ये जसं ते जे ओरिजिनल शेवाळ आहे त्या शेवाळाचे तुकडे पडतात आणि जेवढे त्याचे फ्रॅगमेंट्स होतील त्या फ्रॅगमेंटपासून नवीन ऑर्गॅनिझम परत क्रिएट होतो. जसं मेनी फ्रॅगमेंट्स ऑर स्मॉल पीसेस ऑफ द ऑर्गॅनिझम आर फॉर्म which can again develop into new organism. So that is called fragmentation, and we can take the example of Spirogyra. It is an example of algae. Similarly, fragmentation is also observed in the fungus like mucor. त्याच्यामध्ये फंगसमध्ये आपण बऱ्याच वेळेला घरी जी बुरशी वगैरे आलेली बघतो त्याच्यामध्ये व्हाईट फायबर्स कॉटनसारखे किंवा कापसासारखे आपल्याला फायबर्स दिसतात. तर एक कापसासारखे किंवा कॉटनसारखे दिसणारे जे फायबर्स आहेत ह्या फायबर्सना हायपी असं बोलतात. तर त्याचे जर समजा तुकडे झाले आणि ते तुकडे जर जिकडं तिकडं पसरले तर त्याच्यापासून सुद्धा नवीन ऑर्गॅनिझम क्रिएट होऊ शकतो. तो थोडक्यात स्मॉल पीसेसपासून पुन्हा नवीन ऑर्गॅनिझम क्रिएट होणं, दॅट इज कॉल्ड फ्रॅगमेंटेशन. Fragmentation is the method where the small pieces of organism develop into new organism, and we can take the example of Spirogyra. The second method is called budding. Budding we can clearly see in the yeast. In yeast, like we can clearly see in yeast, here is the yeast, the small pink cell is it is the cell of the yeast, and this is the nucleus of the yeast, and this is the small bud, and the buds may produce in a chain, and a long chain of the buds can be produced. These all buds separate from the parental organism and they develop into new organism. So this is called budding. Budding is generally seen in unicellular organisms like yeast. Yeast is a fungus and that is unicellular, so where we can see this type of reproduction. Then the next method is called spore formation. What is spore formation? So in the algae like Chlamydomonas, the asexual bodies or spores are produced, and these spores spread in the nature, and their new algae are produced. So that is called spore formation. In fungi and in some algae, spore formation method is used for asexual reproduction. And then the last method, that is called binary fission. Binary means two and fission means dividation. That means single cell divide to form two cells.